आम्ही कोण बॅनर सांग मागते बाजून येते ओ गा कोणा काय म्हण रे तू तुका ಅವನು ಎಂಡಿಯಾमध्ये सारखं तोय म्हणले हाकाड्यात सारखं तू हा चोयल्या गोट मीशी बसवेल नाही मग हो चोयल्या गोट तुका हा आणि ते किती तुकले कवात राहिला बराच आज माझा ओळख बोलते होळी बोलताय बरं हा तू आम निवळ करता आहे का निवळ बाबा किती करू स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत उघडा असेल अरे आमगे तो कॅजिटन रे होय कॅजिटन काकोडा मरे अरे ते काटा रहता यूट्यूबचे काटा रहता आले रे कोणता घेत रे अरे यूट्यूब ला तो रे मोबाईलच्या असतो तो जायची कातरा कॉमेडी मी तू कॉमेडी कसं रे यूट्यूब मोबाईलच्या हा चलो हाऊ पण मुझे माइट मोडे ओ माय गॉड ऐसा मोबाईलच्या असतो बाबा ऐसा मोबाईलच्या असतो तो ऐसा मोबाईल असतो ऐसा ना दाखव जळ पडून जाई किती आहे का एक मग गेले 75,000 मका के पावला मरे तू घेता ओय मैं तुको की जाणार रे होईस नाही असा तुकडे होईस नाही मैं किती चलो अक्की एकीच मरे कोण टेक्टे कातर आहे तो मग बोरा मुंडा कातरा होई ओय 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 कातार बोर मोठा होय ते कातार काढून पडला किती तोय ऐसा भुरग्यास पास आहे केजी डन ते काकोडाई कातार आहे गोपा ओ होय किडनी किता आणि कोण कोण किती पना तेका सांगता केजी डन ते काकोडा हे कातार येऊ पहा सगळ्यांना चोपाचे यूट्यूबाचे चोपाचे आणि तुमका सांगता होय ऑगस्टा 15 तारखे बाप कॅजिटन ते काकोडाय कातार येता आणि सगळ्यांना चोपाचे आणि तुमके सांगपा उलम गेले आता थोडे भुरगे रोकडे आयज कातार गायले रोकडे डाउनलोड कोताय एक शेअर कोताय एक शेअर कोताय अरे बाबा यूट्यूबाचे असं आहे ते कातार शेअर कराय हां आता तुके सांगते ती सांगपा ते लाईक कमेंट आणि सबस्क्राईब कराय आणि सगळ्या शेअर कराय शेअर कराय हां पण हे कोण नका डाउनलोड कोण नाकाय हां अरे बाबा 15-20 हजार आम्ही मोडू पडटाय म्युझिक करपा हां कातार कंपोज करू पडटा जाय त्रास पडटाय अरे बाबा कॅजिटन ते काकोडान बरें कातार केला ते कातार बाबा मातशी शेअर कराय कोणा फ्रेंडां धाडाय वॉट्सअपार धाडाय आणि खूंय तुमगे फ्रेंडां धाडाय पूण हे डाउनलोड कोण नाकाय अरे 15,000-20,000 आमचे मोडू पडटाय थंय म्युझिका मोडू पडटाय मागीर शुटिंगा पयशे पडटाय जाय तर ट्रान्सपोर्ट पयशे मोडू पडटाय पडटाय न्हू पूण ते थोडे भुरगे तुजे पाशे तोवनास आसा त्या भुरगीं कोताय ते रोखडे डाउनलोड कोताय आनी बिश्टा धाडटाय अरे यूट्यूबाचे ते कातार येयले म्हणटा बरें यूट्यूबाचेर चलपा जाय न्हू युट्यूबाचेर शेअर कराय अरे जाय जाल्यार लायक करपा जाय न्हू ते कातार डाउनलोड करप हां तेका लागून सांगत तुमकां पयलीं सांगत हां ऑगस्टा 15 तारखेर बाबा कॅजिटन ते काकोडा हे कातार येता आनी सगल्यांनी तेगे लायक करपाचें शेअर करपाचें आनी कमेंट करपाचें आनी तुम पयलींच हांव तुमकां विश करता हॅपी व्हॅलेंटायन डे व्हॅलेंटायन डे फेब्रुवारी 14 तारखे मरे आनी कितें तर इंडिपेंडन्स डे म्हणा ताका इंडिपेंडंट डे हॅपी इंडिपेंडंट डे आणि स्वच्छ भारत